चला तर आज आपण बनवणार आहोत गुळाचे जाळीदार अनारसे। त्याच्यासाठी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी। 4 दिवस भिजवायचे तांदूळ आणि धुवून मग फॅन खाली सुकवायचे आणि हे करायचं, चाळून घ्यायचं चांगलं। गूळ किसून घालायचा। 2 वाटी तांदूळ जर असले तर 1 वाटी गूळ घालायचा किसून। आणि हे 5 दिवस मी मळून ठेवलं होतं पीठ। आणि बघा असं कसं छान झालंय मळले। हे असं मळून घ्यायचं, अशा गोळ्या करायच्या आणि तळायचे अनारसे। कचकचमध्ये थोडंसं हे टाकायचं, साखर टाकायची, म्हणजे छान जाळी पडते अनारशाला। आणि अनारशाला हे करायचं, वरती येईल ना खसखस असे टाकायचे तळताना। आणि ठेवताना पोह्यावर ठेवायचे, म्हणजे कसं सगळं तेल शोषून घेतात पोहे, तेलकट राहत नाहीत अनारसे। नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।